काय ना रे बाबा, कोणी उडवले आता काय सांगा. कितले असलेले ते? हे आता 28 खोपडी आहेत आणि 2 कवाथे आहो. कवा ते मारले आणि हे हे 28 आहो. 28. 30 न गाव तुझ्यावर कोणाचं डाऊट बी ना तसं म्हणजे ना कित्या खातीर असं करप? बघतो मी आता केस देते, पण कशी म्हणून केस देऊ? बरोबर. त्यांचं आणि कोण ना इथं? आम्ही दोघा बाबा, दोघाच आमचं जणांचे. कोण ना दोघाच जण येईल ना कोण. जेल ना आणि कोण ना. हो हां हां. बाकी केळवा त्यांची ते लगीन करून दिली. ही आता हे बघ दोघाच जण अशा राहू. काय केलं आता. साहेब, हे दोघाच जण हं हं हं. हे दोघाच जण कितल्यांक सुमार हे घडले बी काय खबर? 2 रातचे. हो आवाज ऐका गेलो. होय रे, हा. आवाज ऐका गेलो आणि सुनता कोण ना रे, आम्ही दोघात निघलो ना. सुनता कोण हंता गो, आमच्या सुनीता हंता गो, जाऊया गो. सुनील राधा 2 झाले म्हणून बाहेर सरांग ना आम्ही. पण आता काय सांगायचं, कोणा आता वाटेन कोणाची कोणी ह्याच्यात तशी प्रकरणं खूप झाली. म्हणजे कोणाची गाडी त्या वाटेन गाडी फोडले, कोणाचे दारा फोडले, कोणाचे टायर सुद्धा काढून दिले. म्हणजे सांगा येईना नो आता कोणाच्या होतं ही हो रोड पण आम्ही कोणी रात्री ह्या भटवाड्याने लाईट नसली. हं हं. भटवाडे आमची त्या वाटेन गावड्या वाड्याची लाईट असा, भटवाड्यांचीच लाईट ना. ते म्हणतात आता रात्री आमची सकाळी आमची लाईट येईल म्हणून लागले का रात्री नसली. कोणी कोण कोण जाणा म्हणाले. आता काय म्हणून काय समजा कित्याक लागान कोणी उडवले का काय त्यांचे वाड्यांचे. आता बंद पडलो. आता ते जंक्शनवर कॅमेरा हा, पण त्याचे लोकांनी भुरग्यांनी कोणी जरी पळले आलं त्याची ती ह्या वयर वयता एंगल वर केलं. एंगल वयर हा, रोडाचा काय दिसाना हं हं. अशी झाली पाहिजे. आता कसं आणि काय म्हणून सांगपाचे काय समजाना. आता ह्याच्यावर कशी कितें अशें हे बारीक बारीक हे जाय जावत न्हू. हेचेर पोलिसांनी काही तरी हे करपाची, काय दखल घेवपाची आणि हय पेट्रोलिंग करपाचा रातचा. कित्याक हय फाटी सुद्धा लोकांचे हयसर दवरलेले गाडयांचे टायर काढून येले, कोणाचे आरशे फोडले, कोणाच्या गाडयेतले गिफ्टां काढून कितें असली हे ती सामान काढून येले. असले प्रकरण हय खूप झाली. हेचे पयलीं पोलिसांक कंप्लेंट केल्ली हा, गाडयांची पोलिसांक कंप्लेंट केल्ली हा हे एरियेची. त्यांनी तर पोलिसांनी मातशी हेचेर दखल घेवपाची.